महाराष्ट्र आणि मराठी भाषा यावर सुरेश भटांचं मनस्वी प्रेम होतं. उर्दूमध्ये त्यांनी गझल लिहिली असती तर त्यांचा नावलौकिक प्रांतीय सीमारेषा ओलांडून राष्ट्रीय पातळीवर पोहोचला असता. पण ते व्रतस्थपणे मराठीतून काव्यरचना करीत राहिले. विदर्भवासी असूनही अवघा महाराष्ट्र त्यांनी आपला मानला, अखंड महाराष्ट्राचा ध्यास घेतला. मराठीच्या बोलीभाषेवर त्यांचं खूप प्रेम होतं. मुंबई पुण्याचं त्यांना आकर्षण होतं. महाराष्ट्रभर त्यांचा दोस्ताना होता. मराठी मातीची फुटं त्यांनी आपल्या अंगावर आभूषणासारखी वागवली. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, आमच्या मना मनात दंगते मराठी, आमच्या उरा उरात स्पंदते मराठी, आमच्या नसा नसात नाचते मराठी, आमच्या रगा रगात रंगते मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, आमच्या पिला पिलात जन्मते मराठी, आमच्या लहान ज्ञात रांगते मराठी, आमच्या मुला मुलीत खेळते मराठी, आमच्या घरा घरात वाढते मराठी, आमच्या कुला कुलात नांदते मराठी, येथल्या फुला फुलात हसते मराठी, येथल्या दिशा दिशात दाटते मराठी, येथल्या नगा नगात गरजते मराठी, येथल्या दरी दरीत हिंडते मराठी, येथल्या वना वनात गुंजते मराठी, येथल्या तरुलतात साजते मराठी, आणि येथल्या कळी कळीत लाजते मराठी. मी त्या 24 वर्षाचा होतो काही फार चांगलं होतं असं काही म्हणत नाही, फक्त माझं वय 24 होत. तुम्ही काही चुकलं असं तर माफ करा. आता शेवटचं आहे का, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, येथल्या नभा मधून वर्षते मराठी, येथल्या पिकांमधून डोलते मराठी, येथल्या नद्यांमधून वाहते मराठी, येथल्या चराचरात राहते मराठी. शेवटचं कडवायचं. पाहुणे जरी असंख्य पोसते मराठी, पाहुणे जरी असंख्य पोसते मराठी, आपल्या घरीच हाल सोसते मराठी, हे असे कितीक खेळ पाहते मराठी, हे असे कितीक खेळ पाहते मराठी, शेवटी मदांध तख्त फोडते मराठी.